टाइम विथ रूपामध्ये मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। आज आपण कुकरमध्ये सोप्या पद्धतीने आणि फटाफट जीरा राईस कसा बनवायचा ते पाहतोय। 1 कप मी इथं बासमती राईस घेतलेला आहे। अख्खा तांदूळ आपल्याला जीरा राईस साठी वापरायचा आहे। तुम्ही कोणताही तांदूळ यूज करू शकता। हा तांदूळ मी धुवून ठेवते, याच्यामध्ये पाणी ऍड नाही करत आहे। धुवून फक्त आपण पाणी काढून बाजूला ठेवणार आहोत। कुकर आपण गरम करून घेतला, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप मी ऍड करते। तुम्ही इथं तेलाचाही वापर करू शकता। तूप आपल्याला साधारण गरम झाल्यानंतर यामध्ये खडा मसाला ऍड करतोय आपण। साधारण 5 मी इथं मिरे घेतलेले आहेत। 1 बडी विलायची जी असते ती आपण ऍड करतोय आणि आपण दालचिनीचा 1 तुकडा ऍड करतोय। याचबरोबर आपण इथे 1 चमचा जिरं ऍड करणार आहोत। जिरं आपल्याला चांगलं फुलेपर्यंत हलवून घ्यायचं। साधारण 1 मिनिटासाठी आपण इथे तुपामध्ये जिरं फ्राय करून घेतो। छान असं फुललं पाहिजे इतपत आपण ते हलवून घेतोय। आपण दाल फ्राय बनवतो तेव्हा जीरा राईस तुम्ही करू शकता, किंवा नॉनव्हेजच्या रेसिपीज असतात जसं चिकन मटन, यासोबत सुद्धा जीरा राईस खूप टेस्टी लागतो। तर कुकरमध्ये बनवण्याचं बेनिफिट की फटाफट बनतो आणि म्हणजे टेस्टी लागतो। मोकळा जसा आपल्याला जीरा राईस हवा असतो तसा ॲज इट इज कुकरमध्ये बनतो। आपण जो तांदूळ धुवून ठेवला होता 1 कप तांदूळ, तो आपण इथे ऍड करतोय। तांदूळ आपल्याला चांगला कोरडा होईपर्यंत हलवून घ्यायचा आहे तुपामध्ये। साधारण 3-1 मिनिटासाठी मी इथे मीडियम फ्लेम वरती तांदूळ चांगला कोरडा करून घेतलाय, छान फ्राय करून घेतलेला आहे। आता आपण या स्टेजला इथे 2 कप पाणी, जे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे ते मी ऍड करतेय। 1 कप आपण तांदूळ घेतला होता बासमती, म्हणून मी त्यासाठी 2 कप पाणी ऍड करते। तुमच्या हिशोबाने जसा तांदूळ असेल तसं तुम्ही पाणी ऍड करायचं। यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ ऍड करतोय। तुम्हाला दिसतंय इथे पाणी उकळायला लागलेलं आहे, तर आपण हलवून घेतोय आणि 7 ते 8 मिनिटं आपण असाच मीडियम फ्लेम वरती गॅस ठेवून साधारण 80 ते 90% आपण इथे राईस शिजवून घेणार आहोत। मीडियम फ्लेम वरती तुम्ही पाहताय जेव्हा उकळी येते पाण्याला तसं राईस शिजतोय। अजून थोडं आपल्याला शिजवण्याची गरज आहे। साधारण अर्धी वाटी पाणी राहील इतपत मी तांदूळ जो आहे तो शिजवून घेतलाय। तुम्ही पाहताय तांदळामध्ये अगदी अर्धी वाटी पाणी असेल, तर 90% आपला तांदूळ इथं शिजलेला आहे। त्यानंतर मी कुकरचं झाकण लावून इथं 1च शिट्टी करणार आहे। 1 शिट्टीमध्येच आपला मस्त जीरा राईस तयार होणार आहे। शिट्टी झालेली आहे, थोडासा थंड कुकर होऊन दिला आणि मी उघडून बघतेय। तुम्ही पाहताय परफेक्ट तांदूळ शिजलेला आहे। जीरा राईस एकदम जबरदस्त तयार झालेला आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फ्रेंड्सला फॅमिलीला शेअर करा आणि फर्स्ट टाइम जर चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा। त्या साईडचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या रेसिपींचं नोटिफिकेशन फ्री मध्ये मिळेल। वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नवीन रेसिपींची मी लिंक दिलेली आहे, ती नक्की चेक करावी। धन्यवाद।